4 व्हेजवाली थाली ज्वारीची भाकरीसोबत मटर बटाटा रस्सा भाजी भेंडीची भाजी कॅन्सल केली कारण आम्ही पालेभाजी आणली. चपाती 4 नाही 6 एक्स्ट्रा पाहिजे आहे. वाटण तयार करणं, टेरेस लादी पुसणे सर्व झालेलं आहे. आणि इथे आमची व्हेजसाठी सुद्धा रेडी आहे बघा, ज्यामध्ये मटर बटाटा भाजी आणि इकडे ही कोणती लाल भाजी आहे, ती लाल भाजी आपल्याकडची. आणि आज त्यांना ज्वारीच्या भाकऱ्या हवे होते बघा, सेम पाहिजे म्हणून 4 ज्वारीच्या भाकऱ्या आम्ही दिलेल्या आहेत. आणि आता इकडे जी खाली जागा दिसते इथे आपली भजी ठेवणार आहे आपण. भजी होते कुठे भजी? अरे वा, गरम गरम भजी आणि पापड 4 लागतील त्यांना. म्हणजे अशा प्रकारे आपली 4 व्हेज थाली इकडे रेडी आहे. चला गरम गरम चहा वरती सर्वांसाठी. मस्त वाटतं बघा समोर समोर सकाळी. हे कढीपत्ता चोर, हे बघा आमचं कढीपत्ता दाखव. चला आज आपल्यासाठी नाश्ता काय सर्वांसाठी? उपमा. येस, भाईने गोळी घेतलेली आहे. आता भाईला हे पाणी मम्मीला आहे. आता भाईला नारळ पाणी फोडून देतो. नारळ पाणी पियाला घेतलं ना भाई? हां मस्त एकदम नारळ पाणी सकाळ सकाळी पिया आरामात. चला ग्लासभर कोमट पाणी. कोमट हे आमचं चाप तुटला. चला मम्मी होय उठ गरम पाणी प्यायला. बीपीची गोळी विसरलो. चला हे बघ आमची वॉचमॅन कालू वॉचमॅन. पियाला भाई सर्व पियाला सर्व. अरे वा व्हेरी गुड. असं रोज 1 ग्लास पियाला पाहिजे. सकाळी सकाळी सकाळी. ओके ओके. मीटिंगला ओके ओके चालेल चालेल. ही बीपीची गोळी वाटतं मम्मीची. मम्मीचा औषधाचा डबा बघा. तर इथे मम्मी झोपते आणि इथे काजलची मम्मी झोपते. दोघीजण इकडे झोपतात. आपल्या हा ट्विन 1 ट्विन 2 कोणताही रूम जो अवेलेबल असेल त्यामध्ये दोघींना आम्ही झोपवतो. आज इथे झोपले कारण हा रूम आज बुक आहे. कसली पिशवी? डिमाची पिशवी लागली आणि ते आले ना खाली की त्या काला स्टोल देऊन टाकतील. तुमच्या सर्वांना उपमा, पण मला हे पाहिजे. हो देता. थोडा 1 वाटी उपमा खा पण तरी तू. कलिंगड तुझी त्याच्यात मला हे नसणार फेकून द्या. तिथे बघा 3 ग्लास पाणी पिल्यानंतर मग असं अर्धा तास किंवा 45 मिनिट्स नंतर असं मी नाश्ता करतो. असं तुम्ही पण करा. हे बघा हे मम्मीला बीपीची गोळी दिली. आता हे बडीशेपचं पाणी मध टाकून सर्व पडलेलं आहे. ठीक आहे, ते तुम्हाला दाखवत होतं ते आहे. आणि सोबतच तुम्हाला काय सांगतोय मी, पॅन्टवर डाग लागते उचल लागेल ना ते. दाखवता अंगावर पडलं माझ्या. हे बघा एक काम लक्षात आलं. भाई हात द्या, बाहेर इकडे बसूया. गोळी बसा. आज तुम्ही पेशंट आणि मी नर्स. वॉर्डबॉय थोडी आहे. एवढा पण नाही स्टेटस आला. ही आहे बीपीची गोळी.
एक आहे वेगळी गोळी. हे 3 गोळ्या कोणत्या ते डॉक्टरांना विचारायला लागेल आपल्याला. पण त्यांना सकाळचे 5 गोळ्या, दुपारची 1 गोळी आणि रात्रीची भाई रात्रीची 4 गोळी. हाय पाणी आहे का तुमचं इकडे? इथे पाणी आहे. पाणी दिला ठीक आहे. आता मी झालेलो डॉक्टर. एक गोळ्या देतो त्यांना. घेतली? ठीक आहे. दुसरी गोळी. त्यांना 5 दिवस गोळ्या, मग परत चेकअपला आणि मग परत 7 दिवसांनी टाके काढायला. हा त्यांचं रुटीन आहे. हळूहळू घ्या पाहिजे. आरामात घ्या, काय नाही. गोळ्या चुकवायचे नाही. ज्याने ज्याने गोळ्या बंद केल्या त्याने डॉक्टरला दाखवून पाणी देऊ, सजेशन्स घ्या. चला नाश्ता करा. आमच्याकडे उपमा पण भरपूर सुंदर बनतो होमस्टे मध्ये. उपमा पण कधी ट्राय करून बघा. पोहे पण छान बनतात. उपमा, गावणी चटणी तर आहेच. हे सर्व आमच्याकडे एकदम मस्त बनतं. बाहेर मी भाई बरोबर 2-3 दिवस हॉस्पिटलला होतो. बाहेरचं खाऊन बघत होतो. बाहेर काय चव नाही आणि व्यवस्थित नाही. बाहेर आपल्या घरातलं ते घरातलंच असतं खाणं. बरं ते तेल मारतात ना. हा तेलामध्ये. आणि शिरा परवा एकीकडे शिरा खाल्लेला मी. तोंडाला पूर्ण डालडा सारखा वाटलं. मला त्या तुपातली खायची सवय नाही. डालडा पण नाही मारत. तूप तेलामध्ये तेल डालडा ते मला एकदम बेकार वाटलं. आणि क्वालिटी माहित नाही मला कशी होती. त्यापासून मी फ्रूटच खातोय बाहेर. ठीक आहे. बघा हे आपलं बडीशेपचं पाणी आहे. दिसतंय का तुम्हाला? दिसलं? आणि त्यामध्ये मध आहे बघा, हनी. आता हे चमच्यात घेतलं मी हनी. अर्धा चमचा घेतलं हनी आणि या ग्लासमध्ये टाकलं. हॅलो हॅलो हो चलो. चालतो. हा कट करून ठेवायला लागतात, नाही तर त्याच्यात किडे असतात ना, ते मग सगळ्या फ्रीजवर होतील. करून ठेवायचा. लागतो ते. बरोबर एडिटिंग इकडे डोळ्या बिळ्यात लागेल. मला कल्याण करतील. लांबून इकडून पण लागतो त्याच्यातलं ना लगेच ओळखू शकतो की पिवळी आणायची, हिरवी आणायची. हिरवी आहे ना, ते आंबट लागतात. पिवळी आणायची कधी पण. आंबट गोड्यात केलं बघ. गोड आहे. आंबट नाही आली, सर्दी पडचं मग जरा पिवळी होऊ दे. नाही पण तिला ते ना शिवशिवत आहे. या इकडे. तिला असं वाटतं काय करू, बस खाजवायचंय तिला असं करत बसलं ना, मग जरा ती डायव्हर्ट होते. तिला करू देत नव्हतं. मग तिच्या समोर मी गेलो आणि तिला हात बीत असं दाखवला ना, तर ती माझ्याकडे बघून राहिली आणि पाठी त्यांनी लगेच टाके काढले. मग टाके काढू देत नव्हती. हुशार आमची दिलू ना. मसाज करा हेड मसाज, ऑइल फ्री हेड मसाज. दिलूने ते साफ केलं शेवटी मम्मी. ते दिलूबाईने साफसफाई केलेली आहे वरची बघा. दिलू पप्पी दे नको बाई. जेव्हा आज का आपल्याला जेवायला, जेव्हा गेस्ट नसतं तेव्हा आपण काय जेवतो? दही भात. गेस्ट असले की पंचपक्वान, गेस्ट नसले की दही भात. आणि कसली भाजी आहे? गवारीची भाजी. गवार. आता आम्ही उद्या बनवणार आहे गवार पुलाव आणि डोलोची सब्जी. काय भाई, औषध घ्यायचं भाई जेवल्यावरती? काजल
गवारीचा पुलाव आणि ढोलोची सब्जी आणि बघा गावठी अंडी. चला परत इथे बघा संगीत खुर्चीचा प्रोग्राम आहे आणि जेवढे बसलेले सर्व हे सिस्टर्स आहेत. आपलं फक्त नाव सांगा मला, तुमचं नाव सांगा. माझे नाव विदुला म्हात्रे, मी दादर येथे राहते. अरे वा, सर्व दादरला चला व सर्वांनी. तुम्ही बसा बसा, बसूनच बोला. काय नाव आहे तुमचं? माझं नाव सुप्रिया सूर्यकांत दाभोळकर, मी परेलला राहते. अरे वा. आणि मॅडम तुमचं नाव? माझं नाव मीना बोलाडे, डोंबिवलीला राहते. प्रत्येक स्टेशन आहे 2-2 ह्याच्यानंतर. तुमचं नाव? स्नेहल कलमस्ते, प्रभादेवी. अरे वा. आणि तुम्ही? गीता भोसले, प्रभादेवी. प्रभादेवी. आणि तुम्ही मॅडम? सीमा बनवे, विरार. बघूया आता कोण प्रभादेवी दिसणार आहे का विरार जितणार आहे, बघूया. चला रेडी आहे तुम्ही सर्व? हा रेडी आहे. येस चला. कोण राहिलेलं आहे? कोणता स्टेशन आउट झालेला आहे? बसा. लांबचा स्टेशन पहिला बाहेर पडला. तुम्ही बसा, तुम्ही बसा. हा सॅक्रिफाईस जाऊ द्या. चला मा ताटातलं जास्त द्या त्यांना जेवण. मग कोणता पावडा हरला आता बघूया. प्रभादेवी आहे. अजून एक प्रभादेवी आहे वाटतं कुठेतरी. अजून दोन्ही प्रभादेवी आउट झाले. जाऊ दे. चला स्टार्ट करूया परत. कोणती स्वर्गाची सुंदरी हारली? आउट झाली. ओके येस. हां चला परत रेडी. हां ही फिरवान तू बस इकडे. बरोबर आहे. नाही कोणाचं कालीच सुटलं इकडे. येस. आता परत ही खुर्ची फिरवा. चला आता ही खुर्ची फिरवा. आता दोघांपैकी जे जितील ना ते आज पूर्ण तुमच्या होमस्टेचं पेमेंट करतील. रेडी? हां सोनेरी लाटा जागो माझा वर्ग करते. नाही तुम्हाला जाणून बुजून जिंकवलंय. पैसे तुमच्याकडे गेणार. हा बुकिंग पण एडीच केली होती. हा जरा बसा आणि पाहिजे तर परत लावा खेळा. मग परत
चला, आता जे तुम्ही क्लिप्स बघितलात ते 16 फेबचे म्हणजे बरोबर 1 महिन्या अगोदरचे क्लिप्स होते. आणि जे मी आता काळ्या टी शर्टमध्ये जे तुमच्यासमोर बसलो आहे ते आज 17 मार्चचे म्हणजे आत्ताचाच व्हिडिओ आहे जो मी तुमच्याबरोबर बोलतो ते आत्ताचं आहे. जे क्लिप्स बघितलात ते 16 फेबचं होतं. हे सर्व गेस्ट त्यावेळी आले होते. मी तुम्हाला ते क्लिप्स दाखवले आणि तुम्हा सर्वांना पण थँक्यू. मी जे तुम्हाला बोललो होते की तुम्ही व्हिडिओला लाईक्स करा, जसं मी ते चेक करतो आहे. प्रेझेंटली मी सांगतो कालच्या व्हिडिओला पण भरपूर लाईक्स केला तुम्ही, म्हणजे जशी लाईक्स पडत होते त्याच्यापेक्षा तुम्ही जास्त लाईक्स केलात. त्याच्या अगोदरच्या व्हिडिओला 927 लाईक, 927 लाईक आणि ह्याचे 843 लाईक्स. अगोदर 500, 600, 500, 600 असे पडायचे लाईक्स. परत मी ह्या व्हिडिओला टार्गेट देतो, तुम्ही ह्या व्हिडिओला पण सर्वात जास्त लाईक करा आणि 1000 लाईक्स तरी आपल्या व्हिडिओला झाले पाहिजे. आणि एक गोष्ट अजून एक सांगायची आहे, आता लास्ट टाईम आम्ही मुंबईला गेलो होतो ना तेव्हा फक्त व्हॉट्सॲपवरती आपला होमस्टेचा बुकिंग नंबर मी इकडे रिपीट करतो 8657357426. परत मी रिपीट करतो 8657357426. ह्या नंबरवरती मला व्हॉट्सॲप मेसेज करून सांगा जर मुंबईला कोणाला आमरसच्या बॉटल पाहिजे असतील तर. लास्ट टाईम पण मी ऑलमोस्ट 24-25 बाटल्या फक्त व्हॉट्सॲप स्टेटसवर अपडेट केलं होतं आणि प्रत्येकाने ऑर्डर दिली होती. ऑर्डरचे फुल पेमेंट घेतली होती अगोदरच आणि मग त्यांना होम डिलिव्हरी दिली होती मी, ओके, किंवा एक लोकेशनवर बोलवून त्यांना दिली होती. डिलिव्हरी चार्जेस आम्ही पकडलेले नाही आहेत. तुम्हाला मी आमरसची बॉटलसुद्धा दाखवतो किती आहेत ते. एक बॉटल आम्ही देतो 250 रुपीजला, ओके. तर इकडे माझ्या पाठीमागे हे सर्व आमरसचे बॉटल्स आहेत. तुम्हाला रत्नागिरी टू मुंबई जर गाड्या जातात तर त्याच्यामधून आम्ही तुम्हाला पाठवू. त्याच्यामध्ये चिपळूण, संगमेश्वर, चिपळूण, खेड, नंतर खोपोली मार्गे पण गाडी जाते. खोपोलीनंतर ठाणे, मुलुंड, कल्याण, डोंबिवली, नंतर दादरपर्यंत, इवन CST साईड पण. जर कोणाची काय ऑर्डर असेल तर तुम्ही आम्हाला बुकिंग नंबरवरती सांगा आणि होमस्टेची बुकिंग करायला पण सेम नंबर आहे. तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, कमेंट करा आणि व्हिडिओला शेअर करा. बाय बाय.